मौजी बंधन कर. तेव्हा मी विचारलं, बाळ तू असंच मुका राहणार आहेस का रे? हे जे काही बोलतात ते सदैव असं की आईला ऐकून घ्यावं लागणार आहे का रे? बाळ जवळ आला आणि हाताच्या खुणेनं काही अभिनय करून खुणा करून मला सांगितलं. माझा बाळ मला सांगत होता की आई माझं मौजी बंधन करा. समजा माझं मौजी बंधन केला तर निश्चितच मी बोलू लागेल. सर्वांना ही थट्टा वाटली, पण बाळ मुका जरी असला तरी बाळाची भाषा ही आईलाच कळते. मग मी त्याला जन्म दिला, माझ्या बाळाचे तो मुख अभिनय मला कळणार नाही का? मी त्याच्या त्या मुख अभिनयावर विश्वास ठेवून स्वामींना सांगितलं की त्याचं मौजी बंधन करूया, निश्चितच बोलेल तो. आणि म्हणता म्हणता ठरलं सुद्धा बाळाचं म्हणजे नरहरीचं मौजी बंधन करायचं. आणि आजचा दिवस उजाडला, आज माझ्या बाळाचं मौजी बंधन आहे. आणि म्हणून माधव सर्व गृही स्वतः जाऊन निमंत्रण देत आहे, ब्राह्मणांना सुद्धा निमंत्रण देत आहे. आणि आजचा हा दिवस आनंदात असेल असंच मला वाटतं. प्रत्येकाला मी निमंत्रण सांगू लागलो, आमच्या बाळाच्या नरहरीच्या मुंजी बंधन असं म्हणतात. सारेजण कुतूहलाने माझ्याजवळ पाहू लागले. एक सांगू का मी तुम्हाला, आपल्या बाळावर आणि आपल्यावर जर विश्वास असेल तर जग काय म्हणते यावर आपण नको विश्वास अजिबात आणि लक्ष सुद्धा द्यायचं नाही. अशा काय होईल, आपल्याला यातना होती आणि ते मात्र आणि आपण ठरवल्याप्रमाणे. पण मला सांगा, एकही घर कोणाचं चुकलं नाही. कोणाचंही मी घर चुकविलेलं नाही. सर्वांना सांगितलं त्या शिवशंभू महादेवाच्या कृपेनं आज खरंच माझ्या नरहरीचं चांगलं असा मला विश्वास नरहरी, राहिला कुठं नरहरी. आनंदाचा सुखद सोहळा आहे. तुला सुद्धा आनंद झाला असेल नाही? ओम. कोणताही प्रश्न केलास की फक्त तो ओम एवढंच बोलतो. तुलाही आनंद झाला असेल नाही? व्रतबंध संस्कार आता आपण करणार. गुरुजींना आपण निमंत्रण दिलंय, त्यांनी साहित्य कसं सांगितलं तसं पूर्ण सिद्धता केलेली आहे. करायला नमस्कार करायला लावतो की काय रे? असू दे वा नरहरी नरहरी
समईला हात लावलास आणि समई पेटली. त्या शिवाची कृपा, खरे शिवाची कृपा ते. ओम नमः शिवाय. अरे भाऊजी बद्दल कमेंट करा. ओम नमो भगवते ती पारई, लोखंडी पारई घेऊन काय करतोय? लोखंडी पारई घेऊन करतोस काय? अरे बाळा बाळा इथे राहा ना. बाळा बाळा इथे राहा. असं राहा, असं राहा. लोखंडी काय झालं? लोखंडी पारई तुला पारई सोन्याची झाली. अरे बापरे हे कसे कसे होते हे शिव शंभू महादेवा काय चमत्कार याचा घडला. हात लागला लोखंडी सळईला पण त्याचे सोने झाले पाहिलं का तुम्ही? मलाही बा- पाहिलं ना? बघितले आता तरी बैस. भाऊजी बंधन करायला हवं बाळा. बैस ना बैस. आता आणखी कुठे गेला? अरे मुसळ का घेतोय? मुसळ? काय अरे ही मुसळ, मुसळ घेऊन सुद्धा काय करतोय काय? अरे मुसळ, बाळाने मुसळ सोन्याचं अरे माधवा हस्तस्पर्श होताच हे सोन्याचं झालं. अरे मुसळ सुद्धा सोन्याचे करतोय तेव्हा काय खाल्लंय का हा? असू दे शिव हरे ओम नमः शिवाय. तू काय कृपा असेल? शंभो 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 बाळा, बाळ, तू हे सगळं सोन्याचं करशील मला खात्री पडली आता. आता भाऊजी बंधन व्हायला हवं. ओम नमः शिवाय. हो हो मोदी बंधन हा. नरहरी, नरहरी. गुरुजी, हा. सुरुवात करतो. हा, आचमन कर रे बाबा. केशवा माधवा, केशवाय महा, माधवाय महा.